नमस्कार. आज रेखाच्या कुक हाऊसमध्ये आपण काय बनवायचं तर पोहे. पोहे हे सर्वांचे आवडते, मग ते कांदे पोहे असो का मटार पोहे असो का बटाटा पोहे. तर आज आपण असाच एक छान पोह्याचा प्रकार करणार आहोत, दडपे पोहे. दडपे पोहे प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. याच्या अनेक पद्धती आहेत. तर आज मी तुम्हाला एक नारळाचं दूध घालून दडपे पोहे सांगणार आहे. तर आपण हे 2 वाट्या पोहे घेतलेत आणि त्यात टाकले हे नारळाचं दूध. याला दडपून ठेवतात म्हणून याचं नाव दडपे पोहे. मग ते ताकात दडपून ठेवा का टोमॅटोच्या रसात. तर आता आपण नारळाचं दूध थोडं टाकलेलं आहे, याच्याने चव भन्नाट येते. आणि टाकलेत हे बारीक चिरलेले टोमॅटो आणि नारळाचं दूध आणि हे टोमॅटोचा रस. याच्यामध्ये हे पोहे छानपैकी मऊसूत होतात आणि भिजल्यासारखे होतात आणि मऊ झाले. तर त्याला आपण झाकून ठेवूया, म्हणजे दडपून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला काय करायचे, गॅसवर ही कढई ठेवलेली आहे. मस्त भरपूर तेल टाकायचं आहे, तेलाशिवाय मजा नाही आहे. तशा दडप्या पोह्याला आपल्याला गरम तर करायचं नाही आहे, फोडणी द्यायची फक्त. तर या गरम तेलात आपण जिऱ्या मोहऱ्याची फोडणी केलेली आहे. जिरे मोहरे छान तडतडले की टाकायचा आपल्याला थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याची चव बहारदारच असते आणि हे छान दिसण्यासाठी आणि रंगसंगतीसाठी या टाकल्यात मी काश्मीरी मिरच्या, 1 पाव चमचा हिंगाचा स्वाद हवाच आपल्याला. आणि आपल्याला 1 पाव वाटी शेंगदाणे आणि डाळं पण आपल्याला लागणार आहेत. यांचं प्रमाण असं निश्चित नाही, तुम्हाला जसे आवडेल त्या प्रमाणात तुम्ही शेंगदाणे टाकू शकतात. छानपैकी कुरकुरीत करून घ्यायचे तर आपल्याला हे शेंगदाणे. आणि यातच आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे डाळं हे ऑप्शनल आहेत, पण दडपे पोहे म्हटलं की डाळं शेंगदाणे हे ओघाने आलेच. छान कुरकुरीत करून आपण हे बाजूला ठेवूया. हे फोडणी आपण तर तोपर्यंत बघूया की आपले पोहे मऊ झालेत का. आपण दडपून ठेवले होते तर बघू आता, कारण की हे मऊ होणारच. दडपल्यामुळे त्याला एक छानपणा भिजल्यासारखा एक दडपून ठेवल्यामुळे मऊपणा पण येतो. तर छान झालेत आपले हे पोहे, मस्त झालेले आहेत. आता त्याच्यात आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्यात. तर हा बारीक चिरलेला कांदा, आपल्याला कांदा परतायचा नाही आहे, फक्त असा हा कच्चा बारीक चिरलेला कांदा आपण टाकलेला आहे. आणि मग आपल्याला टाकायचं चवीला मीठ. छान तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण टाका. तिखट तुम्ही हिरव्या मिरच्याची पण फोडणी देऊ शकता, पण इथं मी लाल तिखट टाकलं आहे. थोडंसं खमंगपणा आपल्याला यायला हवा म्हणून हे लाल तिखट आहे. आणि हा आपण जे नारळाचं दूध काढलं होतं ना, त्याचाच हा खोबऱ्याचा चव. ओल्या खोबऱ्याशिवाय दडप्या पोह्याची मजाच नाही. तसे हे तुम्हाला जितकं जास्त छान टाकता, 4 ते 5 चमचे जर खोबऱ्याचा चव असेल तर वाह, मग तर त्या दडपे पोह्याची चव अप्रतिमच असणार. तर असं हे मी ओलं खोबरं टाकलं आहे. कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर बघा किती छान दिसते आहे. हे सगळं मिक्स करून चवीला आपल्याला टाकायची आहे थोडीशी एक पिठी साखरेची चव आपल्याला हवी, कारण आपल्याला टोमॅटोचा आंबटपणा आहे. तर त्याला आपण थोडीशी चव म्हणून एक अर्धा चमचा पिठी साखर टाकू शकता. तर पिठी साखर टाकून छान आपण मिक्स केलं आहे. आणि आता आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे, मस्त कुरकुरीत शेंगदाणे आणि डाळं, कढीपत्त्याची चव, आहा हा, हे सगळं कॉम्बिनेशन मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे. रंगसंगती, हिरवा पिवळा शेंगदाणे, ही रंगसंगती बघा किती छान दिसते. अशी वरतून कोथिंबीर आपण सर्व करताना पेरली त्याच्यावर, आणि थोडंसं पुन्हा ओलं खोबरं. आणि मग ही डिश जेव्हा पुढ्यात येते असा छान ताव मारला जातो. मग ती वेळ सकाळची असो का दुपारची. आणि वरून चमचाभर जर शेव असेल तर वाह क्या कहने, सोने पे सुहागा. तर असे हे मस्त दडपे पोहे तुम्ही पण करा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि कमेंट द्यायला अजिबात विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.